जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत वेंगुर्ले तालुक्यातील उबादांडा जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा प्रचारात झंझावात पाहायला मिळतोय। भाजपचे जिल्हा परिषदेचे उमेदवार मनवेल फर्नांडिस व पंचायत समितीच्या उमेदवार साक्षी नार्वेकर यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळतोय। जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रणधुमाईला सुरुवात झालेली आहे। सर्वच ठिकाणी प्रचार यंत्रणांना वेग आलेला आहे। प्रत्येक उमेदवार जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे आपापल्या भागामध्ये प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवताना आपल्याला दिसत आहे। मी आता आहे उबादांडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार मनवेल फर्नांडिस, त्याचप्रमाणे याच उबादांडा पंचायत समितीमध्ये नार्वेकर मॅडम या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि त्यांनीसुद्धा आज प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते। आपल्यासोबत आता दोन्ही उमेदवार आहेत। आज त्यांनी जवळजवळ प्रचार यंत्रणा सुरू झाल्यापासून प्रत्येक घरोघरी संपर्क करणे, त्याचप्रमाणे प्रत्येक गाठीभेटी घेणे, उमेदवारांच्या प्रत्येक घरोघरी जाणे ही त्यांची प्रचार यंत्रणा सुरू आहे आणि बरेच कार्यकर्तेसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत। आपल्यासोबत जे महायुतीचे अधिकृत उमेदवार मनवेल फर्नांडिस आपल्यासोबत आहेत। काय सांगाल, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही महायुतीचे उमेदवार आहात आणि कशी प्रचार यंत्रणा राबवली जाते? देशाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राणेसाहेब यांच्या आशीर्वादाने आणि आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, तसेच महायुतीचे शिवसेनेचे नेते दीपकभाई केसरकर, आमचे पालकमंत्री नितेशभाई राणेसाहेब, तसंच जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि माझे सर्व तमाम कार्यकर्ते यांच्या आशीर्वादाने मी गेले 25 वर्ष ह्या मतदारसंघात काम करत असल्या कारणाने लोकांच्यामध्ये परिचित आहे मी आणि लोकांचा मला वाढता पाठिंबा मिळत आहे। तर तसंच मी जी आमची उर्वरित कामं राहिलेली आहेत विकासाची, ती मी करण्याचे सर्व प्रयत्न करीत आहे। गेली अनेक वर्ष तुम्ही राजकारणामध्ये आहात आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुमचं कार्य सुरू आहे। तालुक्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतं आहे। तर काय सांगाल, कसं आवाहन कराल मतदारांना? मतदारांचे जे काही प्रश्न असतील, पाण्याचे असतील, लाईटीचे असतील, रस्त्याचे असतील, ते सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन। अनेक विकास निधी या उबादांडा मतदारसंघात आलेला आहे। यापूर्वीसुद्धा अनेक विकास निधी आलेला आहे। तर काय सांगाल, कशाप्रकारे तुम्ही पुढे जी प्रलंबित कामे आहेत त्यासाठी काम कराल? प्रलंबित कामं जी आहेत ना, ती पहिली पूर्ण करणार। तसंच येथील पर्यटनदृष्ट्या काय जे होईल तेवढे मी प्रयत्न करत राहीन। निश्चितच पर्यटनाचा विषय आला म्हणून मोठा समुद्रकिनारा या उबादांडा, नवाबाग ह्या भागात लाभलेला आहे। पर्यटनदृष्ट्या सध्या पर्यटनाचा विकास वाढ होत आहे। यासाठी काही प्रकल्पांसाठी आपण प्रयत्न करणार आहात? नक्कीच महायुतीच्या ह्याच्यातनं आपण प्रयत्न करणार। निश्चितच पर्यटन असेल किंवा जी प्रलंबित कामं आहेत ती पूर्ण करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे। आपल्यासोबत उबादांडा या भागातील ज्या उमेदवार आहेत, महायुतीच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्या नार्वेकर, त्यासुद्धा आपल्यासोबत आहेत। तुम्ही नार्वेकर कुटुंबियातले आहात, तुमच्या सासऱ्यांचं मोठं काम या उबादांडामध्ये आहे, तर काय वाटतं तुम्हाला त्याचा फायदा होईल का? हो, नक्कीच होईल। माझ्या सासऱ्यांनी इकडे उबादांड्यावर भरपूर लोकांना मदत केलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा नक्कीच मला फायदा होईल। निश्चितच या ठिकाणी नार्वेकर कुटुंबियांचा सुद्धा मोठा जनसंपर्क या उबादांडामध्ये आहे, त्याच्यामुळे हे दोन्ही उमेदवार या मोठ्या संख्येने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलेला। आपल्यासोबत काही कार्यकर्तेसुद्धा आहेत, कार्मिस जे आपल्यासोबत आहेत। तुम्हीसुद्धा आज प्रचार यंत्रणा राबवतायत, या उमेदवारांबरोबर आहात, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो? पालकमंत्री नितेशजी राणे, खासदार राणेसाहेब आणि या भागाचे सलग 4 वेळा निवडून आले आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून मनवेलजी फर्नांडिस जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती गण मधून साक्षी नार्वेकर यातून उभ्या राहिलेल्या आहेत आणि प्रचंड प्रतिसाद या मतदारसंघात भेटत आहे। मच्छीमारांचे बरेचसे प्रश्न आणि बऱ्याचशा ह्या भागात जो पर्यटनाला जो वाव पाहिजे असतो तो सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या माध्यमातून
राज्यात केंद्रात सत्ता असल्या कारणाने आणि ह्या भागाचे आमदार असल्या कारणाने आणि खासदार राणेसाहेबांच्या माध्यमातून या दोन्ही सीट आपण भरघोस मताने निवडून आणणार याची पूर्ण आपले युतीच्या माध्यमातून ह्या भागात आपण जोरदार प्रयत्न करत आहोत आणि ते आम्ही जी काय उर्वरित कामं आहेत, मच्छीमार बांधव असू, शेतकरी बांधव असू, ती पर्यटनच्या दृष्टीने आम्ही त्याचा योग्य त्याची हे घेऊन आम्ही त्याचा विकासात्मक कामावर भर देणार आहोत. निश्चितच कार्यकर्तेसुद्धा विश्वास व्यक्त करत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी नवनिर्वाचित नगरसेविका आहेत. तुम्हीसुद्धा या ठिकाणी भाजपकडून निवडून आलेला होता नगरपालिकेवर. आत्ता तुम्ही उभादांडा या प्रचार यंत्रणा राबवत आहेत. कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगा? नमस्कार. जो आपल्या भाजपकडून मनवेल फर्नांडिस आणि शिवसेनेकडून साक्षी नार्वेकर ह्या दोन्ही उमेदवार राहिले आणि त्यांना जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. महायुती असल्यामुळे सगळेच कार्यकर्ते चांगले सहकार्य करत आहेत आणि मेहनत पण तशीच घेत आहेत आणि त्याचे रिझल्ट आम्हाला 9 तारीखला नक्कीच भेटणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त जनतेने 7 तारीखला या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच. दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या असं आवाहन करण्यात आलेलं आहे. निश्चितच वाढता पाठिंबा जो मिळतोय उमेदवारांना, त्यावरून निश्चितच मतदारांची साथ मिळेल असा विश्वासही या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.